यथार्थ लक्षण प्रकट करणारा चार चरणाचा अभंग प्रभु रामचंद्रांच्या जन्मोत्सवा प्रीत्यर्थ म्हणजेच रामनवमीचं औचित्य साधून आयोजित करण्यात आलेल्या नाम सप्ताहातीलच्या कीर्तन रूपी सेवेसाठी हा अभंग निवडलेला आहे। यथामती या अभंगाच्या अनुषंगाने जो विचार पाहता येईल पाहण्याचा प्रयत्न आपणाला करायचा आहे। सेवेला प्रारंभ करण्यापूर्वी परम आदरणीय हरिभक्तिपरायण गैनीनाथ महाराज, परम आदरणीय हरिभक्तिपरायण गुरुबाबा महाराज और शिखर महाराज यांना वंदन करून सेवेला प्रारंभ करू। बाळीबेस यांच्या माध्यमातून प्रतिवर्षाप्रमाणे यंदाही या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं। श्रीराम मंदिर देवस्थानचे अध्यक्ष सन्माननीय धनंजयजी जवंगाळ महाराज, सन्माननीय विजयजी उपरे महाराज, संयोजक मंडळ, भजनी मंडळ, देवस्थानचे सर्वच पदाधिकारी, सदस्य मंडळी, वारकरी भाविक मंडळी या सर्वांच्या माध्यमातून चालू असलेला कार्यक्रम आणि या कार्यक्रमातली आजची कीर्तन रूपी सेवा माझ्याकडे आलेली आहे। या सेवेमध्ये भक्तीचं जे चिंतन पाहता येईल पाहण्याचा प्रयत्न करू। करावी वेगवेगळे प्रश्न निर्माण होतात, वेळेमध्ये जो विचार पाहता येईल पाहण्याचा प्रयत्न करू। आम्ही आमचा प्रपंच पहावा का भक्ती करावी, आम्ही आमच्या वाटाला आलेला काम धंदा करावा का भजन करावं, आम्ही आमची बायका मुलं वगैरे संसाराकडे लक्ष द्यावं का भक्ती भजनाकडे वेळ द्यावा असा प्रश्न सध्याच्या प्रवाहामध्ये मांडला जातो। परंतु नरदेहाच्या कर्तव्याचा आणि नरदेहाच्या अधिकाराचा जर विचार केला तर जन्माला आल्यानंतर फक्त भक्तीच केली पाहिजे। आम्ही संसार कसा करावा हा प्रश्न अज्ञानपणातला, शाळेला कॉलेजला ऍडमिशन घेतल्यानंतर शाळेला पण विचारतो का आम्ही कसं येऊ, आम्ही शाळेला कसं यायचंय, शाळेला कसंही या पण शाळेमध्ये वर्गात आल्यानंतर शिकवण्याची जबाबदारी शाळेची आहे। जन्माला आल्यानंतर संसार करण्यासाठी जन्म दिलाच नाही, पण आम्ही आटासाने संसार करायला लागलो आणि वेळ मिळाला तर भजन करण्याची मानसिकता आहे ही सुद्धा सर्वांची नाही। जन्माला आलेल्यांमध्ये किती जणांना भजन करावं वाटतं इथं प्रश्नचिन्ह आहे। जन्माला आलेल्यांमध्ये किती टक्के मंडळींना भक्ती करावी वाटते हा जर विचार केला
तर लोकसंख्येच्या दृष्टीने 1% तरी भक्तीचा विचार करणारा वर्ग आहे का? म्हणजे जेवढे नर देहाला आले ते प्रत्येक जण कर्तव्य विन्मुख आहेत, या सर्वांना कर्तव्य सन्मुख बनवण्यासाठी देवानी घेतलेला अवतार म्हणजे राम अवतार आहे। राम अवतारामध्ये देवानी काय केलं? समाजाला, जीवाला, मनुष्याला कर्तव्याची मर्यादा पटवून दिली, म्हणून त्या अवताराला मर्यादा पुरुषोत्तम असं संबोधलं। आल्यानंतर कर्तव्य पार पाडतो असं प्रत्येकाला वाटतं। कुटुंब पाहणं म्हणजे कर्तव्य नव्हे, बायका मुलांना सांभाळणं म्हणजे कर्तव्य नव्हे, बायका मुलांसाठीच कामधंदा करणं म्हणजे कर्तव्य नव्हे। कर्तव्य कळलं पाहिजे, जबाबदारी वेगळी, कर्तव्य वेगळं आणि अधिकार वेगळा। नरदेहाचा अधिकार काय आहे? महाराजांनी लक्षण मांडलेलं आहे, मनुष्य देहाचे ज्ञाने सचिदानंद पदवी घेणे एवढा अधिकार नारायणे। कृपावलोकनी दिलेला असे अधिकार सांगितला। या नरदेहाचा अधिकार काय आहे? आम्ही सद्रूप होऊ शकतो, चिद्रूप होऊ शकतो, नवे नवे आनंद रूप होऊ शकतो, हा अधिकार या नरदेहात आहे। पृथ्वी तलावर आता जेवढे जीव आहेत त्यातल्या एकाला सुद्धा आनंद कळत नाही, अधिकार तर लांबच आहे। आनंद आणि सुख यामध्ये फरक आहे। आनंद कशाला म्हणतात आणि सुख कशाला म्हणतात? जे उत्पन्न होतं आणि उत्पन्न झालेल्याचा नाश होतो त्याला सुख म्हणावं। जे उत्पन्नही होत नाही, नाशही होत नाही, पण आमचं स्वरूप असून आम्हाला आवश्यक आहे, त्याला आनंद म्हणतात। पांडुरंगाचं वर्णन करत असताना शंकराचार्यांनी पांडुरंगाच्या स्तुतीचे 8 श्लोक मांडले। त्यातल्या पहिल्या श्लोकात आनंदाचा निर्देश आहे। हा पांडुरंग परमात्मा कोण आहे? आनंद कंदम महायोग पीठे तटे भीमरथ्या वरम पुंडरीकाय दातुं मुनीन्द्रैः समागत्य तिष्ठन् तम आनंद कंदम परब्रह्म लिंगम मजे पांडुरंगम। परब्रह्म परमात्मा, पण यामध्ये तो सद्रूप आहे असं म्हटलं नाही, तो चिद्रूप आहे असं म्हटलं नाही, आनंद रूप आहे असं म्हणत असताना केवळ आनंद रूप नाही, आनंदाचा कंद आहे। आता याच पुन्हा स्पष्टीकरण आहे, पण तुकोबरांनी तोच विचार मांडला। आनंद अद्वाय नित्य निरामाय जे का निज ध्येय योगियांचे। हा परमात्मा आनंद रूप आहे। आम्हाला सगळ्यांना आनंद रूप होता येतं आणि त्या पात्रतेचा, त्या अधिकाराचा पृथ्वी तलावर एकमेव देह तो म्हणजे मनुष्य देह। आपण सर्व जण भाग्यवान आहात की नर देहाला आलो। नर देहाला येणं हे भाग्याचं लक्षण आहे, पण देहाला आल्यानंतर आनंद रूप होण्यासाठी प्रयत्नशील राहणं हे धन्यतेचं लक्षण आहे। आणि धन्यता देहाला येणं भाग्याचं लक्षण आणि आनंद रूपतेचा प्रयत्न करणं धन्यतेचं लक्षण। नोकरी लागणं भाग्याचं लक्षण, प्रामाणिक नोकरी करणं धन्यतेचं लक्षण। नोकरी लागणं कठीण आहे, लागली, पण प्रामाणिक करतील असं जाऊ द्या। माझं चिंतन चालू आहे, नरदेहाला आलोय, आल्यानंतर विषय सुखाच्या मागे धावावं, संपणाऱ्या सुखाच्या प्राप्तीसाठी जन्म खर्च करावा का आनंद रूप होण्यासाठी जन्म खर्च करावा? महाराजांनी लक्षण मांडलं,
धन्य आवी जन्म आदो धन्य आवी जन्म आदो धन्य आवी जन्म आदो जन्माला येऊन आपला जन्म धन्य केव्हा काही काही जण म्हणतात मुलं कामाला लागली मुलांची लग्न करून दिली आमचा जन्म आता जबाबदारी संपली धन्य झाला अहो ती कामाला लागणारच आहे त्याच्या प्रारब्धात नसेल तर मोदी साहेबांसमोर जरी उभं केलं तरी काम लागणार नाही प्रारब्ध आणि प्रयत्न या दोन गोष्टी स्वतंत्र आहेत पण तरी सुद्धा व्यवहार आणि संसार यातल्या प्रगतीला धन्यता म्हटलं जात नाही पारमार्थिक प्रगतीला धन्यता म्हटलं जात आणि म्हणून आम्ही जन्माला आलोय जन्माला आल्यानंतर आम्ही काय केलं पाहिजे जन्म मिळाला या जन्मामध्ये फक्त भक्ती करावी श्रीमद भागवत ग्रंथामध्ये विचार मांडला कलौ केवलम भक्ती कलियुगामध्ये केवळ भक्ती करावी कृतयुगामध्ये ध्यान साधना सांगितली त्रेतायुगामध्ये यज्ञ साधना सांगितली द्वापार युगामध्ये पूजा साधना सांगितली आणि कलियुगामध्ये नाम म्हणजेच भक्ती साधना सांगितली कलियुगामध्ये करावे कीर्तन तेने नारायण तेल भेटे कलियुगामध्ये भक्ती केली पाहिजे आणि म्हणून महाराज लक्षणा मांडतात सांगतो तुम्हासे भजारे विठ्ठल सांगतो तुम्हासे भजारे विठ्ठल जन्म माया आपला जन्म सार्थक केव्हा आणि वाया केव्हा जन्म मिळणं कठीण आहे दुर्लभो मानुषो देहो देही नाम क्षण भंगुरा नर देह दुर्लभ जाना शतवर्षाची गणना कागताली न्याये पावला हा देह न घडे ते उपाय घडो आले तीन प्रमाण मांडले नर देह मिळायला कठीण आहे मिळाला काय करावं भक्ती करावी काही जण म्हणतील संसारात वेळच मिळत नाही हो काय करावं वेळच मिळत नाही भक्तीला अडथळा होईल असा संसारच करू नये पुन्हा सांगतो संसार करावा ठीक आहे आपण उत्तम अधिकाऱ्यामध्ये बसू शकत नाही संसार करावा पण भक्तीला प्रतिबंध होईल असा संसार नकोय देवाला प्रार्थना करावी देवा मला संसार द्या पण असा संसार द्या की त्याच्याने भक्तीला सहकार्य मिळाले पाहिजे भक्तीला अडथळा होईल असा संसार नको चला जाऊ द्या पुढे जाऊ आपण कमी वेळेत पहिलं चरण मला पूर्ण करायचं आहे आणि म्हणून जन्माला आल्यानंतर संसार करावा का भक्तिभजन करावं हा प्रश्न निर्माणच होऊ शकत नाही संसार करावा बघा वारीला गेल्यानंतर काय काय करू जेवण करू चहा घेऊ नाश्ता करू विश्रांती करू काय अत्यावश्यक सेवा महत्वाची असते तशी जीवनात अत्यावश्यक सेवा म्हणजे भक्ती आहे अत्यावश्यक सेवा म्हणजे भजन आहे पण आम्ही अत्यावश्यक संसार केला हे ज्ञानोबांच्या सुद्धा लक्षात आलं आणि म्हणून ज्ञानोबांनी प्रश्नच विचारला सायासे करीसी प्रपंच
तुमच्या दिनानी सी हरीशी न भजशी कोण्या गुणी। ज्ञानोबारायांनी प्रश्न विचारला, ज्ञानोबाराय म्हणतायत मला तीन गुणच माहितीये, तमगुण रजगुण आणि सत्वगुण। या तीन गुणाच्या पलीकडचा वेगळा कोणता गुण आहे तुझ्याकडं, त्याच्यामुळे तू केवळ संसार करे ना सायासान संसार करायला, असं कोण म्हणाय लागले? ज्ञान सम्राट, ज्ञान स्वरूप असलेले ज्ञानोबाराय प्रश्न विचारताय, हरीशी न भजशी, देवाचा तू का भजत नाही, का भक्ती करत नाही? याला एकच उत्तर आहे, आमचं कर्म आणि संसार अडथळा करतो। विठ्ठल, कर्म आणि संसार का कर्म रूपी संसार, पुन्हा म्हणतो का, कर्म आणि संसार का कर्म रूपी संसार, कर्म रूपी संसार असं जर म्हटलं तर मग भक्तीला कर्म प्रतिबंध करत का संसार प्रतिबंध करतो? काय प्रतिबंध करतो? दोन्हीही प्रतिबंध करत, पण प्रतिबंध करायला लागल्यानंतर आपण काय करावं? रस्त्यावर गतिरोधक जास्त आहेत म्हणून गाडी चालवणं सोडून द्यावं का? प्रतिबंध आहे, अडथळे भरपूर आहेत म्हणून गाडी चालवणं बंद केलं, तसं भक्ती भजनाला अडथळे येऊ लागले म्हणून आम्ही मंदिरात जायचंच बंद केलं। देवाला पण कळायला पाहिजे, जे भक्ती भजन करतात त्यांच्याच वाट्याला दुःख देतो देव। देवानी सुद्धा विचार करायला पाहिजे, जी मंडळी भक्ती करत नाही, भजन करत नाही, त्यांना दुःख द्यावं का भजन करणाऱ्यांना दुःख द्यावं? भजन करतोय त्याला देव दुःख देत नसेल तर समजावं आणखीन आपल्याकडं देवाचं लक्ष नाही। जो भक्ती भजन करतोय दुःख भरपूर यायला लागलं, समजावं आत्ता देवाचं लक्ष आपल्याकडे आहे। काही जण म्हणतील उलट सांगायला लागला, देव आपल्या भक्ताचं दुःख भक्ती भजन चालू असताना बाजूला करण्याचा प्रयत्न करतो, कारण भक्ती भजनामध्ये निर्माण झालेल्या दुःखाच्या वेदना या तीव्र नसतात। वेदना आहेत पण मन विभागल्यामुळं त्या वेदना तीव्रपणे जाणवत नाहीत, पण भोग मात्र पूर्ण होतो। परवा एका कीर्तनाला मी गेलो आणि त्या ठिकाणी एक गृहस्थ पाया पडत असताना माझ्या बोटावर त्याने जोरात दाब दिला। मी महिन्यापूर्वी घरामध्ये पाय घसरून पडलोय, त्यामुळे माझ्या कमरेला आणि पायाला मार लागलेला आहे आणि बोटाला एका थोडी जखम आहे, वेदना होतात, म्हणून मी नेहमी तो पाय मागं ठेवतो, डावा पाय, उजव्या पायाच्याच पाया पडू दे म्हणून मी तो मागं ठेवतो। किती जणांना सांगणार आहे, पण त्यानं पाठीमागं हात करून त्याचा हात पोचेना म्हणून दाबून पाया पडायला सुरुवात केली चालू कीर्तनात, आणि त्यामुळं मला वेदना सहन झाल्या नाही। देवानं दुःख दिलं पण कीर्तनात रंगून त्या वेदना बाजूला काढल्या, वेदना चालू आहे पण मन विभागल्यामुळं वेदना जाणवल्या नाहीत का दिल्या नाहीत? जाणवल्या नाही, देवाची विशेष कृपा। त्यांचा भार नको, भक्तीला अडथळा होईल, मी घेऊन जातो। देवानं असं सांगितलं असेल असा सकारात्मक विचार आपल्या मनामध्ये निर्माण होत नाही, कारण आपली प्रवृत्ती संसाराची आहे। जन्माला आल्यानंतर भक्ती करणं हे आद्य कर्तव्य आहे, पण कोणती भक्ती करावी? भक्तीचे नऊ प्रकार भक्त प्रल्हादांनी सांगितले, श्रवणम कीर्तनम विष्णोः स्मरणम पादसेवनम अर्चनम वंदनम दास्यम सख्यम आत्मनिवेदनम। नऊ प्रकार म्हणले, श्रवण भक्ती, कीर्तन भक्ती, स्मरण भक्ती, पादसेवन भक्ती, अर्चन भक्ती, वंदन भक्ती, दास्य भक्ती,
सख्य भक्ति आणि आत्मनिवेदन भक्ति हे झाले नऊ प्रकार। आपण कोणती करायची भक्ति करायची आहे बघा। टाळ घ्या म्हटलं की आपण टाळ ठेवलेला आहे तिथे येतो, टाळ घेण्याचा प्रयत्न करतो। टाळ भरपूर आहेत, कोणता टाळ घ्यावा? काही जणांना वाटतं लहान असलेला घ्यावा, दीड तास वागवायचं आहे मग ओझो कशाला घ्यायचं। आमच्याकडं काही मुलं लहान टाळ कीर्तनाच्या अगोदर लपवून ठेवायचे, बरोबर आहे का? आता इथे विद्यार्थी आहेत चार पाच, त्यामुळं साक्षीदार असेल।